नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीज मध्ये। आज आपण ऑफिस टिफिनसाठी मस्त चटपटीत वाटण घाटण न करता अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी करायची ते बघणार आहोत। चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर इथे 2 मोठ्या कवड्या शेंगा जे आहेत मी सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजेच त्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि बोटाच्या लांबी एवढ्या त्या कट करून घेतलेल्या आहेत। तर ही साईज तुम्ही तुमच्या आवडीने लहान मोठी कट करून घेऊ शकता। आता या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, त्यासाठी कढईमध्ये 1 ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे। आता यामध्ये ह्या शेंगा घालायच्या। शेंगा मी इथे धुवून घेतलेल्या आहेत। आता या शेंगा आपल्याला मध्यम आचेवर 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायच्या आहेत। या 70 ते 80% पर्यंत आपल्याला इथे शिजवायच्या आहेत, तर मध्यम आचेवर शिजवायच्या। तर बघू शकता इथे 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत। गॅस बंद करते। तर बघू शकता शेंगा चांगल्या सॉफ्ट झालेल्या आहेत। आता चला भाजी करायला घेऊया। हे पाणी बिलकुल फेकायचं नाहीये, याचा देखील आपण वापर करणार आहोत। आता त्याच कढईमध्ये घालूया 2 टेबलस्पून एवढं तेल। तेल गरम झालं की घालूया अर्धा टीस्पून जिरे आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे तो घालूया। आता हा कांदा चांगला नरम होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। कांदा चांगला नरम झालेला आहे। आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण टाकायचं आहे। तर इथे आलं लसूण जे आहे मी चांगलं खलबत्त्यामध्ये चेचून घेतलेलं आहे। तुम्ही इथे आलं लसूण पेस्ट देखील 1 चमचा टाकू शकता। तर या भाजीसाठी आपण कुठलंच वाटण करणार नाही आहोत, तर अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी कशी करायची ते सांगणार आहे। आलं लसूण पेस्ट चांगली झाली की यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत। त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट मी टाकलेलं आहे। तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। लाल तिखट चांगलं झालं की यामध्ये 1 टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे। टोमॅटो देखील तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा। आता हा टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे। साधारण 1 मिनिट परतल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून टोमॅटो नरम होऊ द्यायचा। तर बघू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये इथे आता टोमॅटो चांगला नरम झालाय। आता त्याला स्मॅश करून घ्यायचा आहे। तुम्ही इथे चमच्याचा देखील वापर करू शकता। तर बघू शकता टोमॅटो मस्त स्मॅश झालेला आहे। गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि आता यामध्ये भाजलेल्या दाण्यांचा कूट घालायचा आहे 4 चमचे। तर टिफिनसाठी पूर्वतयारी कशी करायची त्यासाठी मी टिप्स सांगितलेल्या आहेत। त्यामध्ये हे कूट किंवा ह्या पेस्ट मी आधीच करून ठेवायला सांगितले आहेत, जेणेकरून आपल्या भाज्या ज्या आहेत अगदी झटपट होतात। तर इथे बघू शकता सुकं खोबरं जे असतं ते चांगलं भाजून त्याची देखील पेस्ट बनवून मी ठेवलेली आहे, ती 1 चमचा घातलेली आहे। ही पेस्ट तुम्ही फ्रीज मध्ये न ठेवता बाहेर ठेवली तरी चालेल। तर फ्रीज मध्ये ही पेस्ट ठेवली की ती थोडी कडक बनते, कारण त्याला तेल सुटलेलं असतं आणि त्यामुळे फ्रीज मध्ये ठेवल्याने तेल गोठतं। फ्रीज मध्ये पण ठेवू शकता किंवा बाहेर जरी ठेवली तर ती सॉफ्ट राहते आणि भाजून घेतलेली आहे चांगली, त्यामुळे 15 ते 20 दिवस चांगली राहते। तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही फ्रीज किंवा बाहेर ठेवू शकता। आता मसाले चांगले झाल्यावर यामध्ये शिजवलेल्या शेंगा घालायच्या आहेत आणि हलक्या हाताने मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत। 1-2 मिनिटं ही प्रोसेस केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे। शेंगा शिजवताना देखील मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवून मीठ घालायचं आहे। आता यामध्ये ज्या पाण्यामध्ये आपण शेंगा शिजवल्या होत्या ते पाणी घालायचं आहे। तर इथे भाजी मी सुकी करणार आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, अर्धी छोटी वाटी एवढं पाणी घातलेलं आहे। तुम्हाला जर ग्रेव्ही करायची असेल तर इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त करू शकता। आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे। मोठ्या आचेवर 1 मिनिट परतून घ्यायचं। यामध्ये दाण्याचा कूट आणि खोबऱ्याची पेस्ट टाकल्याने लगेचच पाणी शोषलं जातं। बघू शकता मस्त असं घट्टसर ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे। आता गॅसची फ्लेम कमी करून 2 ते 3 मिनिटं ह्या शेंगा शिजू द्यायच्या आहेत, एक वाफ काढायची आहे। तर बघू शकता इथे 3 मिनिटं झालेले आहेत।
मसाल्याने मस्त तेल सोडलेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला चांगला शिजलेला आहे। सगळ्यात शेवटी चिमूटभर गरम मसाला घालायचा आहे आणि मस्त अशी कोथिंबीर पेरायची आहे। तर बघू शकता तयार झाली इथे आपली मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी, जी तुम्ही टिफिनला देऊ शकता। अगदी 10 मिनिटाच्या आत तयार होते आणि कुठलंच वाटण आपण तयार केलेलं नाहीये। थोडीशी पूर्वतयारी आपण सुट्टीच्या दिवशी करून ठेवली तर रोजच्या टिफिनच्या रेसिपीज करायला आपल्याला वेळ लागत नाही। तर बघू शकता शेंगा मस्त शिजलेल्या आहेत, अजिबात गाळ झालेल्या नाहीयेत। तर तुम्ही देखील आजची ही रेसिपी टिफिनला नक्की बनवून बघा। आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।